हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू क्रोशे विथ मेधा विजा. आज आपण बघणार आहोत हे ऑक्टॅगन ग्रॅनी स्क्वेअर कसे करायचे. इथे मी ब्राऊन कलर, येलो कलर, ऑरेंज, व्हाईट आणि रेड हे कॉम्बिनेशन्स यूज केलेलं आहे. तुम्ही कोणतेही आवडीचे 5 कलर्स यूज करू शकता. इथे मी घेतलेला आहे 4 प्लाय 100% ॲक्रेलिक यार्न. थिकनेस आहे 1 mm आणि हुक्स मी घेतलेला आहे 2.25 mm. तुम्ही 2 ते 3 mm दरम्यानचं कोणतंही हुक घेतलं तरीही चालेल. सुरू करूयात आजचे ट्युटोरियल. मॅजिक रिंग करायची आहे. चेन 3, चेन 3 फर्स्ट डबल क्रोशेट रिट होईल. सेकंड डबल क्रोशे, चेन 1, 2 डबल क्रोशे, चेन 1. हा एक ग्रुप झाला. याचप्रमाणे आपले टोटल 8 ग्रुप्स आपल्याला मॅजिक लूपमध्ये करायचे आहेत. म्हणजे टोटल डबल क्रोशेज होतील 16 आणि चेन 1ने ते 2-2च्या ग्रुपने सेपरेट होतील. हा फर्स्ट ग्रुप. हे 2 डबल क्रोशे, चेन 1. सेकंड ग्रुप. याप्रमाणे आपण टोटल 8 ग्रुप्स करून घेऊयात. पुन्हा इथे भेटूयात. हे 8 ग्रुप्स मी केलेले आहेत. चेन 1. टेल एंड आपण ओढून मॅजिक लूप लहान करूयात आणि पहिल्या ज्या 3 चेन्स केल्या त्यातल्या थर्ड चेनवर स्लिप स्टिच करून हा राऊंड आपल्याला कंप्लीट करायचा आहे. याप्रमाणे चेन 1 आणि कट करायचं. कुठल्याही चेन 1 स्पेसमधून आपण सुरुवात करू शकतो. मी जस्ट आत्ता आपण राऊंड जिथे फिनिश केला त्याच्या अलीकडच्या चेन 1 स्पेसमध्ये सेकंड रोला सुरुवात करणार आहे. डबल थ्रेड्सने इनिशियल चेन्स केल्या तर तिथे नॉट देखील बसते. याप्रमाणे चेन 3, ही ट्रीट होईल फर्स्ट डबल क्रोशे. याच चेन 1 स्पेसमध्ये मला आणखीन 2 डबल क्रोशेस करायचे आहेत. सेकंड आणि थर्ड. हे 3 डबल क्रोशे, चेन 1 आणि नेक्स्ट चेन 1 स्पेसमध्ये आपण पुन्हा 3 डबल क्रोशे, चेन 1. 1, 2, 3, चेन 1. याप्रमाणे थ्रू आउट राऊंड आपल्याला करायचे. 3 डबल क्रोशे, चेन 1, 3 डबल क्रोशे, चेन 1. पुन्हा आपण इथे भेटूयात. लास्टला इथे मी चेन 1 केलेला आहे. आता इनिशियल जे आपण 3 डबल क्रोशे केल्या म्हणजे चेन 3 केल्या त्यातल्या थर्ड स्टिचवर आपण स्लिप स्टिच करायचे आहे. थर्ड स्टिचमध्ये हुक इन्सर्ट करून स्लिप स्टिच. हा आपला सेकंड रो कंप्लीट झाला. चेन 1 आणि कट. याप्रमाणे थर्ड रो साठी मी ऑरेंज कलर यूज करणार आहे. कुठल्याही चेन 1 स्पेसमध्ये अटॅच करू शकतो. हुक इन्सर्ट करायचं आणि यार्न ओढून आतमध्ये घ्यायची आणि डबल थ्रेडने सुरुवातीची चेन करायची. नेक्स्ट आणखीन 2 चेन्स केल्या तरी चालतील, परंतु मी एकच जी चेन आहे ती डबल थ्रेडने करते आणि मग टेल एंड कंटिन्यू आपण राऊंड बरोबर घेऊ शकतो. इथे नॉट देखील बसते. आणखीन 2 चेन्स करायच्या आणि ह्या 3 चेन्स म्हणजे ट्रीट होतील पहिला डबल क्रोशे. इथे मला पॅटर्न असा आहे 2 डबल क्रोशे, चेन 2 आणि 2 डबल क्रोशे ह्या एकाच चेन 1 स्पेसमध्ये. ही 1,
2 डबल क्रोशे, चेन 2, दोन डबल क्रोशे. नेक्स्ट चेन 1 स्पेसमध्ये मूव्ह व्हायचं. तिथे देखील 2 डबल क्रोशे, चेन 2 आणि 2 डबल क्रोशे. याचप्रमाणे आपल्याला थ्रू आउट राऊंड करायचे. प्रत्येक चेन 1 स्पेसमध्ये 2 डबल क्रोशे, चेन 2, 2 डबल क्रोशे. हे करूयात आणि एंडला भेटूयात. मी आता लास्ट ग्रुप करून घेतला. 2 डबल क्रोशे, चेन 2, 2 डबल क्रोशे. टोटल 8 ग्रुप्स झाले. इनिशियलच्या ज्या पहिल्या 3 चेन्स होत्या त्यातल्या थर्ड स्टिचवर आपण स्लिप स्टिच करून हा राऊंड कंप्लीट करायचा आहे. थर्ड रो आपला कंप्लीट झाला. आता मला याच कलरने 4th रो करायचा आहे. जर तुम्हाला दुसरा कलर यूज करायचा असेल तर इथेच चेन 1 आणि यान कट करायची, परंतु मी हाच कलर कंटिन्यू करणार आहे. पण सुरुवात जी आहे ती मला ह्या चेन 2 स्पेसमधून करायची. आत्ता आपला हुक इथे आहे. स्टिच फक्त ॲडजस्ट करायची आहे, म्हणून मग मी इथे स्लिप स्टिच करून आपलं हुक आणि यान चेन 2 स्पेसमध्ये आणायचं आहे. याप्रमाणे स्टिच कुठलीही ॲड करायची नाही आहे, जस्ट आपल्याला शिफ्ट व्हायचं आहे. अशा केसमध्ये आपण स्लिप स्टिच यूज करू शकतो. आणि माझं हुक आता आलं ह्या चेन 2 स्पेसमध्ये. तुम्ही जर दुसरा कलर वापरला असेल तर तुम्ही इथे चेन 1 आणि कट केलं असेल तर जो कलर जो आहे तो इथे अटॅच करायचा. ठीक आहे. इथे टोटल मला ह्या चेन 2 स्पेसमध्ये 7 डबल क्रोशेस करायचे आहेत. चेन 3 ने सुरुवात करूया आणि ती ट्रीट होईल पहिली डबल क्रोशे. इथेच आणखीन 6, 2, 3, 4, 5, 6 आणि 7. नेक्स्ट चेन 2 स्पेसमध्ये 7 डबल क्रोशे. याचप्रमाणे आपल्याला थ्रू आउट राऊंड करायचा आहे. आणि 7 डबल क्रोशे झाल्यानंतर नेक्स्ट चेन 2 स्पेसमध्ये मूव्ह होताना डिरेक्टली डबल क्रोशेने सुरुवात करायची. मध्ये कुठलेही चेन्स नाही आहेत. डिरेक्टली 7 डबल क्रोशे. 3, 4, 5, 6, 7 याप्रमाणे टोटल असे 8 ग्रुप्स होतील प्रत्येक चेन 2 स्पेसमध्ये. इथे भेटूयात. लास्टचे हे 7 डबल क्रोशेस केले. आता पहिल्या ज्या 3 चेन्स आहेत त्यातल्या थर्ड स्टिचवर आपण स्लिप स्टिच करायचे आहे आणि हा राऊंड कंप्लीट होईल. नेक्स्ट रोसाठी मला दुसरा कलर यूज करायचा आहे, त्याच्यामुळे मी इथे चेन 1 आणि यान कट करणार. हा आपला 4th रो कंप्लीट झाला. 5th रो जो आहे तो मला आता व्हाईट कलरने करायचा आहे. हे 7 डबल क्रोशेचे जे सेट केले त्यातल्या पहिल्या डबल क्रोशेमध्ये आपण कलर अटॅच करणार आहोत. हुक इन्सर्ट करायचं आणि यान अटॅच करायची. चेन 1. चेन 1 यासाठी केलं की मला आता सिंगल क्रोशे करायचे आहेत त्याच चेनमध्ये. इथे सिंगल क्रोशे म्हणजे पहिली जी खालची डबल क्रोशे आहे त्याच्यावर आपण पहिली सिंगल क्रोशे केली. नेक्स्ट पुन्हा सिंगल क्रोशे, सिंगल क्रोशे. इन शॉर्ट आपल्याला खाली 7 डबल क्रोशे आहेत तर वर आपल्याला त्याच्यावरती इंडिव्हिज्युअली एक एक याप्रमाणे 7 सिंगल क्रोशेज होतील. 4, 5, 6 आणि 7 याप्रमाणे. आता
जी थर्ड आणि फोर्थ रो आहे ती मला इथे कंबाईन करायची आहे, म्हणजे त्या दोन्हीला मिळून एक सिंगल क्रोशे करायचा आहे. तो कसा करायचा? खालच्या रोमध्ये इथे इन्सर्ट करायचं. हे जे दोन डबल क्रोशेचे ग्रुप्स आहेत, या साईडचं लेफ्ट साईड आणि इकडची राईट साईड, ह्या दोन्हीच्या मध्ये, आणि यान आपली वर घ्यायची, लॉंग म्हणजे असं वरती उचलून घ्यायचं, या हाईटला आपल्याला मॅच करायचं आहे, आणि मग इथे सिंगल क्रोशे. ह्याला लॉंग एससी किंवा स्पाइक एससी असंही म्हणतात. आणि पुन्हा खाली जे 7 डबल क्रोशे आहेत त्याच्यावरती 7 सिंगल क्रोशेस इंडिव्हिज्युअली एक एक याप्रमाणे येतील. 1 2 3 4 5 6 7. इथे पुन्हा थर्ड आणि फोर्थ रो कंबाईन, लॉंग एससी किंवा स्पाइक एससी, हुक इन्सर्ट करायचं, यान ओव्हर करून वर फोर्थ रोच्या हाईटला घ्यायचं, आणि मग इथे सिंगल क्रोशे. हे याप्रमाणे एक पेटल दिसतं. थ्रूआउट राऊंड आपण कंटिन्यू करूयात आणि इथे भेटूयात. 7 डबल क्रोशेचा सेट केलेला आहे. आता इथे लास्ट लॉंग एससी किंवा स्पाइक एससी, आणि पहिली जी सिंगल क्रोशे केली तिथे स्लिप स्टिच करून हा राऊंड कंप्लीट करायचा. चेन 1 आणि यान कट करायची. याप्रमाणे आपला राऊंड फिनिश झाला. आता 6वा रो आपल्याला रेड कलरने इथे करायचा आहे. तर इथे जिथे लॉंग एससी आहे किंवा स्पाइक एससी आहे तिथे आपण कलर अटॅच करूयात. हुक इन्सर्ट केलं आणि यान ओढून घेतली. डबल थ्रेडने सुरुवातीच्या चेन्स करायच्या. इथे चेन 2ने मला सुरुवात करायची आहे, आणि हे चेन 2 म्हणजे पहिली हाफ डबल क्रोशे ट्रीट होईल. हाफ डबल क्रोशे स्टिच इथे करायची आहे, तर डिरेक्टली हाफ डबल क्रोशे स्टिच करण्याच्या ऐवजी चेन 2. ओके. 7 सिंगल क्रोशेज आहेत पुढे. इथे आपल्याला आता स्टिचेस करायच्यात. सुरुवातीच्या ज्या 4 चेन्स आहेत तिथे प्रत्येक एका स्टिचवर एक सिंगल क्रोशे येणार आहे. 1 2 3 4. नेक्स्ट हाफ डबल क्रोशे, नेक्स्ट डबल क्रोशे, नेक्स्ट डबल क्रोशे. आता इथे जिथे लॉंग एससी आहे तिथे एक ट्रिबल क्रोशे, चेन 3, एक ट्रिबल क्रोशे. ओके. ट्रिबल क्रोशे म्हणजे 2दा यार्न ओव्हर, आणि 2-2 लूपमधून हुक बाहेर काढून एक ट्रिबल क्रोशे होईल. चेन 3, पुन्हा त्याच स्पेसमध्ये ट्रिबल क्रोशे. ह्या राऊंडमध्ये आपल्याला हा जो ऑक्टॅगॉन आहे तो स्क्वेअरमध्ये कन्वर्ट होणार आहे. ठीक आहे. प्रत्येक स्टिच त्याच्यामुळे मी इथे दाखवते आहे. नेक्स्ट इथे जे काही केलं ते आपल्याला रिव्हर्स ऑर्डरने या साईडला करायचे. इथे येईल डबल क्रोशे, नेक्स्ट डबल क्रोशे, नेक्स्ट हाफ डबल क्रोशे, आणि पुढच्या 4 स्टिचमध्ये एक एक सिंगल क्रोशे. 1 2 3 आणि 4 याप्रमाणे. इथे लॉंग एससी आहे, HDCने आपण सुरुवात केली म्हणजे चेन 2, त्याप्रमाणे इथे
आणि स्टार्टपासून आत्तापर्यंत ज्या स्टिचेस केल्या त्याच कंटिन्यू. ओके, पुन्हा बघूयात. पॅटर्न असणार आहे इथे आता हाफ डबल क्रोशे केली आपण. नेक्स्ट 4 स्टिचमध्ये सिंगल क्रोशे, नेक्स्ट हाफ डबल क्रोशे, 2 डबल क्रोशे, स्पाइक स्टिच येईल की जिथे कॉर्नर इथे येणार, ट्रिबल क्रोशे, चेन 3 ट्रिबल क्रोशे, 2 डबल क्रोशे, 1 हाफ डबल क्रोशे, 4 सिंगल क्रोशेज आणि स्पाइक एससी मध्ये हाफ डबल क्रोशे. ओके, इथे मी लास्टला आलेली आहे. सुरुवातीच्या ज्या चेन 2 केल्या त्यातल्या सेकंड स्टिचमध्ये हुक इन्सर्ट करून स्लिप स्टिच करून आपण हा राऊंड कंप्लीट करायचा आहे. याप्रमाणे आपलं ऑक्टॅगॉनचं कन्व्हर्जन स्क्वेअरमध्ये झालं. नेक्स्ट रो जो आहे तो आपल्याला डबल क्रोशेस थ्रू आउट राऊंड करायचा आहे. फक्त कॉर्नरला 2 डबल क्रोशे, चेन 2, 2 डबल क्रोशे असं येणार आहे. अदरवाईज प्रत्येक स्टिचवर इथे डबल क्रोशेज येणार आहे. सुरुवात ह्या रोची करायची आहे चेन 3 ने आणि हा ट्रीट होईल या स्टिचसाठी डबल क्रोशे. नेक्स्ट स्टिचमध्ये सुद्धा डबल क्रोशे. जोपर्यंत कॉर्नर येत नाही तोपर्यंत आपण डबल क्रोशेज करूयात. याप्रमाणे आता इथे कॉर्नर आहे तर या चेन 3 स्पेसमध्ये 2 डबल क्रोशे, चेन 2 आणि 2 डबल क्रोशे. याचप्रमाणे आपल्याला थ्रू आउट राऊंड करायचे. प्रत्येक स्टिचमध्ये डबल क्रोशे आणि कॉर्नरला 2 डबल क्रोशे, चेन 2, 2 डबल क्रोशे. पुन्हा आपण इथे भेटूयात. इथे थ्रू आउट राऊंड आपण डबल क्रोशेज करून घेतले. सुरुवातीच्या ज्या 3 चेन्स आहेत त्यातल्या थर्ड स्टिचवर आपल्याला स्लिप स्टिच करून हा राऊंड कंप्लीट करायचा आहे. चेन 1 आणि यान कट करायची. याप्रमाणे आपला ऑक्टॅगॉन स्क्वेअर तयार झाला. बॅक साइडने हे जे थ्रेड्स आहेत हे आयदर तुम्ही निडलने किंवा हुकने हुकवर काही स्टिचेस घेऊन हाईड करू शकता आणि मग यान कट करायची. याप्रमाणे ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.